Abah, boy togain bara cibuson sorpitai, piai, sorpiai ya, मुझे काम करवायता पिया सोरबड्या के सगळे सुख फक्त सोरच पिल्या पुरो सोय अजून हा घराकडे काय ना घराको रांदो पासून कोण तू कैसे आंगो आओ हा बरे तू कैसा I'm good सारको good ओए एंगो नाही चलो गो हुई गेला केगे आणि होबर सांगपाची सोकान गेलो मकसूद बाराचे गेला असतो पिऊन बाराचे पिऊन पिऊन मतलो तो चोय एक दिस लिव्हर फुंडर मनाना चोय हा की ते पियो हा आई की तू पास सांगितलं की तू पास सोलमारो बाहेर बुरग्या मारा बरको राव बिना का सरसराम आणि तुम्ही किती तू बाया गेल ते पाटी तो चिस्तीत घालले आता तो चिस्तीत घालले मागिरी पोष असो ना काय रे पुणे ने स्थित करू को काय गरज ना बिपा गरज ना पैसा मग काय हाव दिता पदू तू रास्ता तुम्ही बिपा किती गरज आहे घे 5 रुपये घे आणि एक बरो ड्रेस शिवा 5 रुपयाचा परे आउता एक ऑटला चा मारवता चा मारवता अरे आमगे रुपया आणि वस्तू चा ना ना असो अरे यार रे तू ना गो अरे यार रे यो बोस टेंशन कर ना ते कदेलो देश येते आवडता जलता कदेलते या फोर्स तुमली ना बोस तो जरा आओ रो बितवतान चाय येत होता ओके सॉलिड मेरी सॉलिड चान्स पड बघा ते गे गो बाराचे सोल पिता आणि आईंच्या पिता कास्ताची बाहेर मग किती गेली सारखे तोंड मागे भर केलते तुई पोस्ट दिलो म्हणून आज गारा किती देश पे जातलो आम्ही गाराकू काय नाचलोले आणि तो हा तो बेबदो फकत बाराचे मेलो हा सकाळ गेलो अजून येईल रे तो दूतो अजून येईल ना किती कोतंबड्या किती हा केस मुंदा दू खाव जातो काय ना सारख्याची कित कोरिया सोल्या गासता बाळानो होय कित कोरिया कित करपा जाता तो मोठा बाटली आपल्यागे बाळ आणि ग्लास आपल्यागे चॅड मुड केस मुंदा दू खाव जातो का तुझी बाळे किती तू फुल किती मोठी हवे नको की भागल आणि तू काय असणार रे हावपाको देखला गो भागोला किती मन मॅट मग बुच बोल पियो तू आमचं एक दत्रा हाव त्यात नाही सॉर पिता शी हाव त्यात नाही सॉर पिता आ बियर झाला पिता आम ते सॉर पिता आहे तरी पण यांगो जरी तर तू मुक 1000 झालं एक्झाम्पल दे एक्झाम्पल समज तू मुक 1000 झालं म्हणतो नु चल पाहिलं लोक किती मोठा जाणू जोय ई तू दत्रा गे बाय दित मोठा लेत नु ओय आत लोक मोठा तुया ई चोय बेबद्या बाहेर येत नु केसो लो जात्रे तो तुर मका होय नु जेसो लजी ना रापाजी पण यांगो इच्छा मरायचा आहे ना का नाही चाले लागे ना बेबदो हानो मुगे गो आ तेकला पण खाजारान जापो मेटा आणि एक चॅड हानो मुगेलो चान्स पोटा काजरा चान्स पोटा आता नाही ना बोलो गरो यांगो नाव अच्छा दुला चाव गिने का कोण चान्स पोटा गाता गरो झाले तो मरो माराचे मार्किरा बाराचे स्वरपिता आणि गुड चाव पिता गाता गरो ओ तो येत मरे तो कोण गो मर झाले अरे चीर कित को तू ओ मा तो पण दिसपणा अरे तू दिसते पण मरे दिसपणा या सकाळचा तले चोय तो चोय येतो असं चोय जात झाले रे ओय अब गाता तो नाही काय नाही अबे फिराल रे किती ओवर चाल तुका बाहेरान बॉल मता पॅट मो किती गाय मा बॉल जात करून तू कोणाको जात गेलो तू काय कोणाको तू काय
ताप पाय मध्ये मुझे नो सांगता हूँ ए तू पिओ ना ता जीव हवा स्वतः कोण आले का अरे ना गेले भटकाराकडे तर 100 रुपये सांगितलंय त्या पारकारांको बी नाल घेना म्हणून त्या हुंच बांधा आले नाल आटाय आणि लोक पिसाय मोदा तू जाना बांधाचे देवता रस्ताय म्हणून कोई लरण आला ना ना रे अरे ना ना मु गेले आहे लोक समता वरन पोतो दी म्हणून मोको दादा साको बोलाय ना मग ना तू पण जाय ना मग ना चल अरे आज तिरे ये आज तिरे ये आज तिरे खुशी ना अरे आज तिरे मा कोण खुशी अरे वनात्री वासाला वना कोण आ तू साला वनात नाही कोई ना कोण आता ना ना कोई मैं उधर तो ना भांगार इकून हायल ती मुगेले आ कि दोला रे आती गोड्या किती हा रे मुगेले नो दिसत ना गाम चेड्या इस्कला गायलो इस्कला हारी करू तुका फी पासून हारी करू जाय ना मरे तो लक्ष्मी मडान तो दो तो राहलो म्हणून आम किती जेताय ना जाल्यार उपास मोठा हलो मी एक काटला मग राग येता हा ते हलो मास तू हमगो ता ते कांगेत रामगो शहरात जाऊ मोठे दाखवता जेनाक मुळा नाल ऐसा नालो ना काय आमका आगे मुझ माय शी कितू होर सान सोगलावडे रे नाल म्हणून एसवान नाका आणि बायला भाणगोडे नाका